हाय स्टूडेंट्स, वेलकम इन जिजामाता अकॅडमी. आज मी तुमच्यासाठी SSC सायन्सची क्वेश्चन बँक घेऊन आलेली आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की बोर्डनी आपल्यासाठी मराठीमधून क्वेश्चन बँक दिलेली आहे सायन्सची, अजून सेमीवाल्यांसाठी आलेली नाही आहे. तर आज मी तुमच्यासाठी मराठीमधल्याला सेमीमध्ये ट्रान्सलेट करून घेऊन आलेली आहे. पहिल्यांदा आपण पार्ट टू बघत आहोत, तर वेगवेगळ्या पार्ट्समध्ये आपण ह्यांना पार्ट टूला डिवाइड करू. क्वेश्चन नंबर 1A, 1B, क्वेश्चन नंबर 2A, 2B, क्वेश्चन नंबर 3 अँड क्वेश्चन नंबर 4, अशा वेगवेगळ्या पार्ट्स मध्ये ह्या सगळ्यांना आपण हे सगळे क्वेश्चन आपण डिस्कस करू विथ देअर आन्सर्स. तर आजच्या भागामध्ये आपण पार्ट टू चालू करत आहोत. पार्ट टू मधला सेक्शन ए, तर फर्स्ट सेक्शन मध्ये येतो क्वेश्चन नंबर 1A, दॅट इज चूज करेक्ट अल्टरनेटिव्ह फ्रॉम द फॉलोइंग. तर हा प्रश्न सोडवत असताना तुम्हाला फक्त योग्य पर्याय निवडायचा आहे आणि करेक्ट ऑप्शन लिहायचंय फक्त. लाईक वाईज ABCD असं फक्त लिहायचंय. ओके, सो लेट्स डिस्कस द क्वेश्चन्स अँड आन्सर्स. द फर्स्ट क्वेश्चन, द ट्रान्सफर ऑफ इन्फॉर्मेशन फ्रॉम DNA टू RNA इज कॉल्ड एज. ऑप्शन्स आर ट्रान्सलोकेशन, ट्रान्सलेशन, ट्रान्सक्रिप्शन, इव्होल्युशन. सो करेक्ट आन्सर इज ऑप्शन सी, ट्रान्सक्रिप्शन. नेक्स्ट क्वेश्चन, सिमिलॅरिटीज इन अर्ली डेव्हलपमेंटल स्टेजेस शो डॅश एव्हिडन्स ऑफ इव्होल्युशन. कनेक्टिंग लिंक, anatomical evidences, embryological evidences, paleontological evidences. So all know that early developmental stages means embryonic stages. So the evidence is embryological evidence of evolution. The similarities in early developmental stages show embryological evidences of evolution. Answer, correct answer is option C, embryological. Next, third question, dash is vestigial organ in human. Options are wisdom teeth, akkal dada, muscles of ear or ear pinna, body hair and all of these. So you all know that correct answer is D, all of these, that is wisdom teeth, muscles of ear and body hair, all are vestigial in us, that is these are useless to us. Next question, the protein present in bones is myosin, melanin, hemoglobin, osin. For your information, myosin is present in muscles, melanin is present in our skin which gives us black color, hemoglobin is present in our blood, and osin is the only correct option which is present in our bone. So correct answer is option D, osin. Next, fifth question, dash vitamin is necessary for production of NADH2. Vitamin B5, vitamin C, vitamin B2, vitamin K. So correct answer is vitamin B5. Vitamin B5 is necessary for production of NADH2 and vitamin B2 is necessary for production of FADH2. Sixth question, dash cells are formed by mitosis. Which cells are formed by mitosis? Mitosis ni kutla cells tayar hotat? Options are somatic cells, gametes, stem cells, both A and C. A and C means somatic cells and stem cells, both. The correct answer is option D, both A and C. That is, somatic cells and stem cells are formed by mitosis, while gametes are formed by meiosis. Next, which of the following is first stage of karyokinesis? Karyokinesis means nuclear division. The nuclear division occurs in 4 steps. The first stage you have to identify. Options are anaphase, telophase, metaphase, prophase. So correct answer is prophase, option D. The 4 steps of karyokinesis are prophase, metaphase, anaphase and telophase. Therefore the first stage of karyokinesis is prophase. Next question, which of the following is not a part of mitosis? मायटोसिस मधली ह्याच्यापैकी कुठली स्टेप नाही असं विचारलंय तुम्हाला. अनाफेज, डिप्लोटिनी, प्रोफेज, साइटोकायनेसिस. सो ऑप्शन बी, दॅट इज डिप्लोटिनी, इज करेक्ट आन्सर. मायटोसिस ऑकर्स इन 2 स्टेप्स, कॅरिओकायनेसिस अँड साइटोकायनेसिस. कॅरिओकायनेसिस मीन्स न्यूक्लियर डिव्हिजन, साइटोकायनेसिस मीन्स साइटोप्लाझमिक डिव्हिजन. सो ॲज आय टोल्ड यू अर्लियर, कॅरिओकायनेसिस ऑकर्स इन 4 स्टेप्स, prophase, metaphase, anaphase and telophase. In case of mitosis, the 4 steps are like this, but in case of meiosis, the prophase, it consists of more 5 steps. The diplotiny is one of the steps of meiosis.
and therefore diplotiny is not a part of mitosis. Option B is correct. We get dash energy from carbohydrates. Options are 4 calorie per gram, 9 calorie per gram, 9 kilocalorie per gram, 4 kilocalorie per gram. So correct answer is option D. We get 4 kilocalorie per gram energy from carbohydrates and we get 9 kilocalorie per gram energy from proteins and lipids. Humans have dash pairs of chromosomes. इथं जोड्या विचारल्यात तुम्हाला, पेयर्स विचारले, कन्फ्युजन इथंच होतं आणि म्हणून एक्झामिनरला हा क्वेश्चन भरपूर आवडतो. तर पेयर्स विचारले 22, 23, 44, 46. तर करेक्ट ऑप्शन इज ऑप्शन बी, वी हॅव 23 पेयर्स ऑफ क्रोमोझोम्स. जोड्या म्हणलं तर 23 जोड्या, म्हणजे 23 × 2 = 46 क्रोमोझोम आपल्यामध्ये असतात आणि फक्त डॅश क्रोमोझोम्स म्हणले तर 46 क्रोमोझोम्स असतील आपल्यामध्ये. तर विच ऑफ द फॉलोइंग असेक्शुअल रिप्रोडक्शन does not occur in multicellular organisms. Multicellular organism मध्ये ह्यापैकी कुठला असेक्शुअल रिप्रोडक्शन होत नाही. फ्रॅगमेंटेशन, रिजनरेशन, वेजिटेटिव प्रोपोगेशन, बायनरी फिशन. सो करेक्ट आन्सर इज ऑप्शन डी, बायनरी फिशन. बायनरी फिशन इज अ टाइप ऑफ असेक्शुअल रिप्रोडक्शन इन युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम्स लाईक प्रोटिस्ट, अमीबा, पॅरामेशियम, युग्लिना, एक्सेट्रा. सो इट इज नॉट असेक्शुअल रिप्रोडक्शन इन मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम. ऑप्शन डी इज करेक्ट. फाइंड ऑड आउट फ्रॉम द फॉलोइंग, त्यांच्यापैकी ऑड कुठला आहे तो शोधायचा आहे तुम्हाला. स्टिग्मा, अँथर, स्टाईल, ओवरी. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की स्टिग्मा, स्टाईल अँड ओवरी दीज आर पार्ट ऑफ गायनोशियम, वाईल अँथर अँड फिलामेंट दीज आर पार्ट ऑफ अँड्रोशियम. सो ऑड फ्रॉम द फॉलोइंग इज ऑप्शन बी, अँथर. डॅश ओसाइट्स आर प्रेझेंट इन द ओवरी ऑफ फिमेल फिटस ऍट द टाइम ऑफ बर्थ. तर जेव्हा फिटस असतो, आपण जेव्हा गर्भ असतो, तेव्हा फिमेलच्या ओवरी मध्ये किती ओसाइट्स असतात बिफोर बर्थ, ऍट द टाइम ऑफ बर्थ, जेव्हा जन्माला येते त्यावेळेला. ऑप्शन आर 1 to 2 million, 2 to 3 million, 2 to 4 million अँड नन ऑफ दिस. सो करेक्ट आन्सर इज ऑप्शन सी, वी हॅव 2 to 4 million ओसाइट्स आर प्रेझेंट इन द ओवरी ऑफ फिमेल फिटस ऍट द टाइम ऑफ बर्थ. 14th question, in case of problems in implantation in the uterus of female, dash modern technique of reproduction is used. So if any female is having problem in implantation of the zygote in the uterus, so we use which technique? Surrogacy, sperm banks, IVF, in vitro fertilization, none of these. So correct answer is A, that is surrogacy. Surrogate mother, that is alternate mother, is used for implantation of the uterus, implantation of the embryo in the uterus. So surrogacy option A is the correct answer. Implantation of embryo occurs in dash. So varchas prashna madhe tumhala lakshat ala asel implantation kuthe hoto. Options are uterus, ovary, oviduct, vagina. The correct answer is option A, implantation of embryo occurs in uterus. In human sperm, sperm production occurs in dash. इथं थोडीशी कॉम्प्लेक्सिटी आपल्याला, कॉन्ट्रोवर्सी दिसते. टेस्टिस, स्क्रॉटम, प्रोस्टेट ग्लँड, सेमिनिफेरस ट्यूब्यूल्स. सो ऑप्शन डी इज करेक्ट, सेमिनिफेरस ट्यूब्यूल्स. सेमिनिफेरस ट्यूब्यूल्स आर प्रेझेंट इन टेस्टिस. जर समजा तुम्हाला सेमिनिफेरस ट्यूब्यूल्स असं ऑप्शन दिलेलं नाहीये तर टेस्टिस ऑप्शन इज द करेक्ट. But actually sperms are produced in seminiferous tubules which are present in testes. So option D is correct, more correct. Next, pregnant mother feeds her fetus through dash. So pregnant woman fetus la kashacha madatine feeding karte kiwa nourishment dete. So options are uterus, placenta, ovary, oviduct. The correct answer is B, placenta, jala apan naal manto. तर नाळाच्या मदतीनं काय होतं की जे काही आई खाते तर ते बेबी पर्यंत जाते आपल्याला माहिती आहे. प्लासेंटा इज द करेक्ट आन्सर. डॅश ट्विन्स आर फॉर्म्ड फ्रॉम सेम झायगोट. सेम झायगोट, एकाच झायगोट पासून तयार झालेले ट्विन्स त्यांना आपण काय म्हणतो? डायझायगोटिक, मोनोझायगोटिक, मल्टीझायगोटिक, झायगोटिक. द करेक्ट आन्सर इज बी, मोनोझायगोटिक. मोनो म्हणजे सिंगल, एकाच झायगोट पासून तयार झालेले मोनोझायगोटिक असतील. दोन झायगोट पासून झालेले डायझायगोटिक असतील आणि एक पेक्षा जास्त झायगोट असतील तर मल्टीझायगोटिक असतील. एक पेक्षा म्हणजे ट्विन्स पेक्षा जास्त ज्यांना अपत्य होतात त्यांच्यासाठी मल्टीझायगोटिक असं आपण यूज करतो वर्ड.
So correct answer is B, monozygotic. Pollen grains are produced by dash type of division in anther. तर अँथर मध्ये कुठल्या डिव्हिजननी पोलन ग्रेन्स तयार होतात? ऑप्शन्स आर अ मायटोसिस, मायटोसिस, मियोसिस, नन ऑफ दिस. तर तुम्हाला माहिती असलं पाहिजे की पोलन ग्रेन्स आर द गॅमेट्स इन प्लांट्स. प्लांट्स मधले गॅमेट्स आहेत आणि गॅमेट्स तयार व्हायचं म्हणलं की ऑप्शन एकच येतो डिव्हिजन साठी, तो म्हणजे काय? ऑप्शन सी, मियोसिस. देअरफोर ऑप्शन सी, मियोसिस इज द करेक्ट आन्सर. नेक्स्ट, ड्युरिंग असेक्शुअल रिप्रोडक्शन सेल्स अंडरगो डॅश टाइप ऑफ सेल डिव्हिजन. असेक्शुअल रिप्रोडक्शन आहे म्हणल्यानंतर मायटोसिस, मियोसिस, फर्टिलायझेशन, डबल फर्टिलायझेशन. तर असेक्शुअल म्हणलं की सगळ्या सेल्स एकाच टाईपच्या तयार होणार आहेत आणि तो डिव्हिजन असतो ऑप्शन ए, मायटोसिस. पॅरामेशियम डिवाइड्स बाय डॅश डिव्हिजन, लॉन्जिट्युडनल बायनरी फिशन, ट्रान्सवर्स बायनरी फिशन, सिंपल बायनरी फिशन, रिजनरेशन. तर पॅरामेशियम मध्ये होतं ट्रान्सवर्स बायनरी फिशन, म्हणजे उभा कट होतो पॅरामेशियम. युग्लिना मध्ये होतो लॉन्जिट्युडनल बायनरी फिशन. अमीबा डिवाइड्स बाय सिंपल बायनरी फिशन अँड रिजनरेशन ऑकर्स इन प्लॅनेरिया. सो ऑप्शन बी, ट्रान्सवर्स बायनरी फिशन इज द करेक्ट आन्सर. ड्युरिंग मियोसिस द क्रोमोझोम नंबर बिकम्स हाफ, सॉरी ड्युरिंग मियोसिस आन्सर सांगितले मी तुम्हाला, द क्रोमोझोम नंबर बिकम्स डॅश, मल्टिपल, ट्रिपल, हाफ, डबल. तर मियोसिस ओळखायचंच असतं. मियोसिस इज ऑल्सो कॉल्ड एज रिडक्शनल डिव्हिजन. सो ड्युरिंग मियोसिस द क्रोमोझोम नंबर बिकम्स हाफ, ऑप्शन सी, रिड्यूस टू हाफ. जर डिप्लॉइड असतील तर हॅप्लॉइड प्रोजिनी किंवा हॅप्लॉइड सेल्स तयार होतील. जनरली एव्हरी मंथ डॅश ओवा ओव्हुलेटेड इन द ओव्हरी. प्रत्येक महिन्याला किती ओवा ओव्हुलेट होतात किंवा किती ओव्याचं ओव्हुलेशन होतं? ऑप्शन्स आर 1, 2, 3 अँड 4. सो यू ऑल नो दॅट जनरली एव्हरी मंथ ऑप्शन ए, 1 ओवा इज ओव्हुलेटेड इन द ओव्हरी. एका महिन्याला लेफ्ट साईडच्या ओव्हरी मधून झालं तर नेक्स्ट मंथ मध्ये राईट साईडच्या ओव्हरी मध्ये ओव्हुलेशन होऊन ओवा बाहेर पडतो. तर अल्टरनेट लेफ्ट आणि राईट साईडने एका महिन्याला एकच ओवा बाहेर पडेल, ओवम बाहेर पडेल. इन युनिसेक्शुअल फ्लॉवर फॉलोइंग कॅरेक्टर अपियर. तर युनिसेक्शुअल फ्लॉवरची खासियत काय, कॅरेक्टर काय? तर बोथ अँड्रोशियम अँड गायनोशियम, ओनली अँड्रोशियम, ओनली गायनोशियम, अँड्रोशियम ऑर गायनोशियम. ऑप्शन ए मध्ये गायनोशियम टाकायचं राहिले तर अँड्रोशियम, गायनोशियम दोन्ही पण, फक्त अँड्रोशियम, फक्त गायनोशियम, अँड्रोशियम किंवा गायनोशियम. तर युनिसेक्शुअल म्हणल्यानंतर कुठलाही एकच असणार आहे, अँड्रोशियम असेल किंवा गायनोशियम असेल. तर ऑप्शन डी इज करेक्ट, अँड्रोशियम ऑर गायनोशियम. जर अँड्रोशियम असेल तर इट इज मेल फ्लॉवर, इफ गायनोशियम इज प्रेझेंट इट इज फिमेल फ्लॉवर. आणि दोन्ही असतील तर त्याला आपण बायसेक्शुअल फ्लॉवर म्हणतो. तर आयडेंटिफाय द केमिकल फॅक्टर फ्रॉम द फॉलोइंग अबायोटिक कंपोनंट्स. तर इकोसिस्टम 5th चॅप्टर मधला हा क्वेश्चन आहे. केमिकल फॅक्टर ओळखायचे तुम्हाला अबायोटिक कंपोनंट मधला, एअर, वॉटर, न्यूट्रिएंट्स अँड सनलाइट. ऑप्शन सी इज करेक्ट, न्यूट्रिएंट्स आर केमिकल, दॅट इज ऑर्गॅनिक अबायोटिक फॅक्टर्स, वाईल एअर, वॉटर अँड सनलाइट दीज आर फिजिकल अबायोटिक कंपोनंट्स. दीज आर फिजिकल अँड न्यूट्रिएंट्स आर केमिकल. केमिकल्स आर ऑफ टू टाईप, केमिकल अबायोटिक फॅक्टर्स आर ऑफ टू टाईप, ऑर्गॅनिक अँड इनऑर्गॅनिक. तर न्यूट्रिएंट्स आर ऑर्गॅनिक अबायोटिक फॅक्टर्स, ऑप्शन सी, न्यूट्रिएंट्स इज द करेक्ट. डॅश इज इन्क्लुडेड इन ऑर्गॅनिक अबायोटिक कंपोनंट, प्रोटीन्स, आयर्न, सोडियम, ऑक्सिजन. सो ऑल दीज आर केमिकल अबायोटिक कंपोनंट्स, बट केमिकल अबायोटिक कंपोनंट्स आर डिवाइडेड इन टू टू ग्रुप्स, ऑर्गॅनिक अँड इनऑर्गॅनिक. अँड ऑर्गॅनिक ग्रुप इन्क्लूड ऑल न्यूट्रिएंट्स, दॅट इज प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट्स अँड फॅट्स. अँड देअरफोर ऑप्शन ए इज करेक्ट, प्रोटीन इज ऑर्गॅनिक अबायोटिक कंपोनंट. ऑल अदर, आयर्न, सोडियम, ऑक्सिजन, दीज आर इनऑर्गॅनिक अबायोटिक कंपोनंट्स. वर्ल्ड बायोडायव्हर्सिटी डे इज सेलिब्रेटेड ऑन डॅश. तर आपण वर्ल्ड बायोडायव्हर्सिटी डे कधी सेलिब्रेट करतो? 5th जून, 21st मार्च, 22nd मे, 26th नोव्हेंबर. सो ऑल मस्ट नो दॅट वी सेलिब्रेट वर्ल्ड बायोडायव्हर्सिटी डे ऑन 22nd मे. ऑप्शन सी इज द करेक्ट ऑप्शन. विच ऑफ द फॉलोइंग इज रेअर स्पेसिस ऑफ एनिमल, लेझर फ्लॉरिकन, टायगर, जायंट स्क्विरल, मस्क डिअर. तर रेअर स्पेसिस दुर्मिळ कुठली आहे ह्याच्यापैकी? तर ऑप्शन डी, मस्क डिअर इज द करेक्ट आन्सर.
डॅश इज इनडिटर्मिनेट स्पेसिस. इनडिटर्मिनेट म्हणजे ती आहे का नाही हे आपण ओळखू शकत नाही, आयडेंटिफाय करू शकत नाही, अनिश्चित आहे. तर रेड पांडा, लॉयन, लॉयन टेल्ड मंकी, जायंट स्क्विरल. द करेक्ट आन्सर इज ऑप्शन डी, जायंट स्क्विरल. कारण स्क्विरल थोडीशी लाजळ असते, त्याच्यामुळे समोर नाही दिसली तर ही त्याला शेकरू पण म्हणतो आपण, तर ही आहे का नाही अस्तित्वामध्ये हे आपल्याला लक्षात येत नाही, म्हणून आपण त्याला इनडिटर्मिनेंट म्हणतो, अनिश्चित. इंडियन अॅग्रो इंडस्ट्री फाउंडेशन इज लोकेटेड ॲट डॅश, मुंबई, दिल्ली, अहमदाबाद, पुणे. द करेक्ट आन्सर इज ऑप्शन डी, पुणे. इंडियन अॅग्रो इंडस्ट्री फाउंडेशन इज लोकेटेड ॲट पुणे. The diversity among same species of organism is called as, same species manle, species diversity, genetic biodiversity, ecosystem biodiversity, animal diversity. So option B is correct, genetic biodiversity. Each human being is different. So pratyek human being vegvegra ahe, tyala apan genetic biodiversity manto, karan pratyekache genes vegre ahet. Species biodiversity madhe plants, animals are different. आपण आणि वनस्पती वेगवेगळे, स्पेसिस वेगवेगळे असतील, इकोसिस्टम मध्ये वेगवेगळे इकोसिस्टम येते. सो करेक्ट ऑप्शन इज ऑप्शन बी, जेनेटिक बायोडायव्हर्सिटी. इन मॉडर्न सिव्हिलायझेशन डॅश इज द बेसिक नीड ऑफ ह्युमन, फूड, क्लोथ, शेल्टर, एनर्जी. सो करेक्ट आन्सर इज ऑप्शन डी, एनर्जी. इन मॉडर्न सिव्हिलायझेशन एनर्जी इज द बेसिक नीड ऑफ ह्युमन, ऑप्शन डी इज द करेक्ट आन्सर. For most of the electric power, electric energy productions, dash principle is used. Electric induction, magnetic induction, electromagnetic induction, magnets. So correct answer is option C, electromagnetic inductions. Dash showed the principle of electromagnetic induction. So pahilyanda electromagnetic induction cha principle kon sangitle? Ohm, Michael Faraday, Joule, Newton. Correct answer is option B, Michael Faraday. लॉ ऑफ इंडक्शन हा आपल्याला पार्ट वन मध्ये सुद्धा शिकायचा असतो. करेक्ट ऑप्शन इज ऑप्शन बी, मायकल फॅरडे. इन ऍटॉमिक एनर्जी पॉवर प्लांट डॅश टर्बाइन इज यूज टू रोटेट द जनरेटर, स्टीम, विंड, वॉटर, नन. सो ऑप्शन ए, स्टीम टर्बाइन इज द करेक्ट आन्सर. ऍटॉमिक पॉवर प्लांट मध्ये आपण काय करतो की ऍटम्स यूज करतो, हा रेडिएटिंग ऍटम्स, आणि त्याच्यावरती न्यूट्रॉनची बॉम्बार्डमेंट करून तो जेव्हा बस्ट होतो त्यावेळेला हाय अमाऊंट ऑफ एनर्जी रिलीज होते, आणि ही एनर्जी आपण वॉटर बॉइलिंग साठी यूज करतो, आणि मग स्टीम प्रोड्यूस करतो त्या वॉटर पासून, आणि ह्या स्टीम वरती फिरणारे स्टीम टर्बाईन आपण ऍटॉमिक एनर्जी पॉवर प्लांट मध्ये यूज करतो. ऑन बॉम्बार्डिंग न्यूट्रॉन ऑन युरेनियम 235 डॅश न्यूट्रॉन्स आर रिलीज. एका युरेनियम 235 युरेनियम वरती तुम्ही जर एक न्यूट्रॉन बोंबार्ड केला तर किती न्यूट्रॉन्स रिलीज होतील? सो ऑप्शन आर 1, 2, 3 अँड 4. द करेक्ट आन्सर इज ऑप्शन सी, 3. तर जेव्हा आपण युरेनियम 235 वरती एक न्यूट्रॉन बोंबार्ड करतो त्याचा ऍटॉमिक नंबर इन्क्रीज होतो, 236 होतो, आणि हा हायली अनस्टेबल होतो आणि ब्रेकेज होतं, याचं फिशन होतं, ज्याला आपण न्युक्लिअर फिशन म्हणतो. तर दोन वेगवेगळे न्युक्लिअर तयार होतील, बेरियम आणि क्रिप्टॉनचे, अँड 3 न्यूट्रॉन्स आर रिलीज. 3 न्यूट्रॉन बाहेर पडतील अलॉंग विथ 20 मेगा इलेक्ट्रॉन व्होल्ट एनर्जी, एवढी जास्त, सॉरी 200 मेगा इलेक्ट्रॉन व्होल्ट एनर्जी, एवढी जास्त एनर्जी बाहेर पडते. सो करेक्ट आन्सर इज ऑप्शन सी, 3. द डिवाइस विच कन्वर्ट्स कायनेटिक एनर्जी ऑफ विंड इन टू इलेक्ट्रिकल एनर्जी इज कॉल्ड एज डॅश. वॉटर टर्बाईन, विंड टर्बाईन, टर्बाईन जनरेटर. सो करेक्ट आन्सर इज बी, विंड टर्बाईन. पवन चक्की मध्ये आपण यूज करतो याचा, डायरेक्टली विंड एनर्जीचं कन्वर्जन इलेक्ट्रिकल एनर्जी मध्ये करतो हा. विंड टर्बाईन्स विथ कॅपॅसिटी डॅश टू डॅश आर कमर्शियली अवेलेबल. 1 kW to 7 MW, 1 kW to 7 kW, 1 kW to 7000 W, 1 W to 7 MW. सो करेक्ट आन्सर इज ऑप्शन ए, 1 kW to 7 MW. सोलार सेल्स डायरेक्टली कन्वर्ट सोलार एनर्जी इन टू डॅश एनर्जी. तर इलेक्ट्रिक पोटेन्शियल, कायनेटिक, थर्मल. सोलार सेल्स आपल्या सगळ्यांनाच माहिती असेल की सोलार सेल्स डायरेक्टली कन्वर्ट सोलार एनर्जी इन टू इलेक्ट्रिक एनर्जी. ऑप्शन ए इज द करेक्ट आन्सर. अ सिलिकॉन सेल ऑफ डायमेन्शन 1 cm² कॅन प्रोड्यूस डॅश इलेक्ट्रिसिटी. 50 mA, 30 mA, 50 A, 30 A. तर ह्या क्वेश्चन बद्दल थोडीशी कॉन्ट्रोवर्सी आहे की क्वेश्चन बँक मध्ये तुम्हाला 1 cm² एवढा दिलेला आहे. 1 cm² जर असेल तर ऑप्शन येतो
कुठलाही ऑप्शन याच्यापैकी येत नाही. 300 एम्पियर एवढी इलेक्ट्रिसिटी प्रोड्यूस होते आणि 1 सेंटीमीटर स्क्वेअर असेल तर 30 मिली एम्पियर एवढी प्रोड्यूस होते हे आपल्याला माहिती आहे. ऑप्शन बी इज करेक्ट आन्सर. तर 1 सेंटीमीटर स्क्वेअर असा ऑप्शन टेक्स्टबुक मध्ये आहे म्हणून आपण तोच कन्सिडर करून मी त्या क्वेश्चनला तसं ट्रान्सलेट करून घेतलेलं आहे. तर क्वेश्चन बँक मध्ये थोडेसे करेक्शन्स आहेत तर त्याच्यानुसार मी थोडेसे करेक्शन केलेले आहेत की काय एक्सपेक्टेड असलं पाहिजे त्याच्यानुसार. तर तुम्ही थोडस समजून घ्या. 1 सेंटीमीटर स्क्वेअर ही डायमेन्शन असली पाहिजे तर तुम्हाला 30 मिली एम्पियर एवढा इलेक्ट्रिसिटी भेटेल. नेक्स्ट, अ सिलिकॉन सेल ऑफ डायमेन्शन 1 सेंटीमीटर स्क्वेअर कॅन प्रोड्यूस डॅश पोटेन्शियल डिफरन्स. आता किती पोटेन्शियल डिफरन्स विभवांतर किती तयार होईल? 0.1 व्होल्ट, 0.5 व्होल्ट, 0.1 मिली व्होल्ट, 0.5 मिली व्होल्ट. द करेक्ट आन्सर इज ऑप्शन बी, 0.5 व्होल्ट. 1 सेंटीमीटर स्क्वेअर एवढ्या डायमेन्शनच्या सिलिकॉन सेल आपल्याला 0.5 व्होल्ट एवढा विभवांतर देते. इन न्यूक्लियर रिएक्शन न्यूट्रॉन्स आर बॉम्बार्डेड ऑन ऍटम ऑफ डॅश. तर न्यूक्लियर रिएक्शन मध्ये आपण कुणावरती कुठल्या ऍटम वरती न्यूट्रॉन्स बॉम्बार्ड करतो? युरेनियम 236, बेरियम, क्रिप्टॉन, युरेनियम 235. करेक्ट आन्सर इज ऑप्शन डी, युरेनियम 235. जेव्हा आपण युरेनियम 235 वरती न्यूट्रॉन बॉम्बार्ड करतो इट बिकम्स युरेनियम 236 and barium and krypton are formed as a result of nuclear fission. The nucleus of fission hoon barium krypton tayar hotel. Therefore correct option is option D, uranium 235. Dash philosopher first gave animal classification: John Ray, Aristotle, Linnaeus, Pliny. So correct answer is option B, Aristotle first gave animal classification. My body is soft and slimy, I am called dash. तर मोलुस्क और मोलुस्का फायलम विचारला असेल तर मोलुस्का येऊ शकतो. इकायनोडर्म और इकायनोडर्मॅटा, एनिलिड और एनिलिडा, आर्थ्रोपोड और आर्थ्रोपोडा. सो सॉफ्ट अँड स्लायमी बॉडी म्हणलं की गुळगुळीत, तर स्नेल, गोगलगाय वगैरे आपल्याला माहिती असेल. तर इट इज इन्क्लुडेड इन फायलम मोलुस्का. ऑप्शन करेक्ट ऑप्शन इज आन्सर ए, मोलुस्क. विच ऑफ द फॉलोइंग इज हर्माप्रोडाइट. हर्माप्रोडाइट मीन्स बायसेक्शुअल, मेल फिमेल दोन्ही पण एकत्रितच. डॉलिओलम, स्कॉर्पिओ, नेरिस, कॉक्रोच. सो करेक्ट आन्सर इज ऑप्शन सी, नेरिस. सो यू ऑल नो दॅट एनिलिड्स आर हर्माप्रोडाइट. यांच्यापैकी एनिलिड्स हे हर्माप्रोडाइट असतात की ज्यांच्यामध्ये मेल फिमेल दोन्ही एकत्रित असतील. तर नेरिस बिलॉंग्स टू एनिलिड. देअर फॉर करेक्ट ऑप्शन इज ऑप्शन सी, नेरिस. विच ऑफ द फॉलोइंग एनिमल हॅज एबिलिटी ऑफ रिजनरेशन. तर रिजनरेशन मीन्स ब्रेकिंग झाल्यानंतर तो पार्ट किंवा पूर्ण बॉडी नव्याने तयार करणे ह्याला आपण रिजनरेशन म्हणतो. तर ही एबिलिटी कुणामध्ये आहे? फ्रॉग, स्टारफिश, स्पॅरो, पिजन. करेक्ट आन्सर इज ऑप्शन बी, स्टारफिश. आपल्या सगळ्यांना माहिती की स्टारफिशला रिजनरेशनची ऍबिलिटी असते. कुठलाही त्याचा पार्ट तुटला तर तो त्याच्यापासून नवीन स्टारफिश तयार होतो तर तो पार्ट तो रिजनरेट करू शकतो. विच ऑफ द फॉलोइंग इज वॉर्म ब्लडेड. वॉर्म ब्लडेड कोण आहे ते विचारलंय. बॅट, टर्टल, लिझार्ड, घरियाल. घरियालला सुसर म्हणतो तर क्रोकोडाईल हा शब्द येऊ शकतो त्याच्यासाठी. करेक्ट आन्सर इज बॅट, बिकॉज बॅट इज मॅमल अँड ऑल मॅमल्स आर वॉर्म ब्लडेड. ऑल अदर क्लासेस ऑफ व्हर्टिब्रेट्स आर कोल्ड ब्लडेड अँड देअरफोर दे कॅन चेंज देअर टेम्परेचर विथ द सराउंडिंग. तर फक्त मॅमल्सच असे जे की ज्यांचं टेम्परेचर सराउंडिंग सोबत बदलत नाही. अँड म्हणून कारण रिझन काय आहे की दीज आर वॉर्म ब्लडेड. आपण सगळे वॉर्म ब्लडेड आहोत आणि म्हणून आन्सर इज ऑप्शन ए, बॅट. माय बॉडी इज डॅश टू अवॉइड रेजिस्टन्स इन वॉटर. स्पायसेस बद्दल थोडं विचारलेलं आहे की बॉडी कशी असली पाहिजे की जेणेकरून वॉटरमध्ये रेजिस्टन्स होणार नाही. पॉइंटेड, स्पिंडल शेप, कार्टिलेजिनस, माउथ प्रोव्हाइडेड विथ सकर. सो करेक्ट आन्सर इज ऑप्शन बी, माय बॉडी इज स्पिंडल शेप टू अवॉइड रेजिस्टन्स इन वॉटर. ऑप्शन बी. डॅश इज कॉल्ड एज फार्मर्स फ्रेंड. शेतकऱ्याचा मित्र म्हणून कुणाला ओळखतो माहिती असेल आपल्याला लगेच. रॅबिट, कॅट, लीच, अर्थवॉर्म. सो ऑप्शन डी इज करेक्ट, अर्थवॉर्म, गांडूळ. डॅश इज द मोस्ट इंटेलिजंट ॲनिमल अमॉंग नॉन कॉर्डेट्स. तर सगळ्या नॉन कॉर्डेट्स मध्ये सगळ्यात जास्त इंटेलिजंट प्राणी कोण आहे? स्नेल, गोगलगाय, ऑक्टोपस, बायवॉल, नन. ऑप्शन बी इज करेक्ट, ऑक्टोपस. ऑक्टोपस इज द मोस्ट इंटेलिजंट ॲनिमल अमॉंग नॉन कॉर्डेट्स. सगळ्या नॉन कॉर्डेट्स मध्ये सगळ्यात जास्त इंटेलिजंट ऑक्टोपस असतो. विच ऑफ द फॉलोइंग हॅज कॅल्केरियस शेल. स्पाइन्स नाही म्हणले, शेल विचारलंय. कवच कुणावरती असतं? तर नेरिस, शार्क, बायवॉल, हर्ड मानिया. तर तुम्हाला माहिती असलं पाहिजे कॅल्केरियस शेल इज अ प्रॉपर्टी ऑफ मोलुस्क. जे स्मूथ
स्लाइमी असतील, त्यांची प्रॉपर्टी आहे ही त्यांच्या बॉडीवरती कॅल्केरियस शेल असतं प्रोटेक्शन साठी. सो एक्झाम्पल इज बाय वॉल, देअरफॉर ऑप्शन सी बाय वॉल इज करेक्ट. डॅश इज यूज इन प्रोडक्शन ऑफ व्हिटॅमिन. व्हिटॅमिन तयार करण्यासाठी आपण कुणाला यूज करतो? सिट्रिक ऍसिड, ग्लुकॉनिक ऍसिड, लॅक्टिक ऍसिड, इटाकोनिक ऍसिड. सो करेक्ट आन्सर इज ऑप्शन सी लॅक्टिक ऍसिड. लॅक्टिक ऍसिड इज यूज इन प्रोडक्शन ऑफ व्हिटॅमिन. Nowadays, dash are used for treatment of diarrhea and treatment of poultry also. The options are yogurt, probiotics, vinegar, cheese. Correct answer is probiotics. So, tumhala maiti asel ki yogurt or curd is natural probiotic. Tar jan lokanna vomiting kiwa diarrhea hot asel, diarrhea mostly, jancha abdominal pain hot asel, tar tyanna doctor suggest kartat ki tumhi taak vagere pya. So, probiotics is the correct answer. A milk product produced with the help of dash is called as yogurt. Options are lactobacilli, acetobacter, cornibacteria, streptococci. The correct answer is lactobacilli. दुधामध्ये जेव्हा तुम्ही विरजण टाकता तर ते विरजण म्हणजे काय असतं? लॅक्टोबॅसिलस असतात. सो ऑप्शन ए लॅक्टोबॅसिला इज करेक्ट आन्सर. डॅश इज अन इफेक्टिव्ह अँटीबायोटिक अगेन्स्ट ट्युबरक्युलोसिस. तर टीबी साठी इफेक्टिव्ह अँटीबायोटिक कुठला आहे? पेनिसिलिन, रिफामायसिन, स्ट्रेप्टोमायसिन, बॅसिट्रॅसिन. Option B, rifamycin is the correct answer. Rifamycin is effective antibiotic against TB or tuberculosis. For commercial use, dash microbes are used in bakery. So bakery sati apan commercial use sati bakery madhe kutle microbes use karto? Baker's yeast, algae, bacteria, viruses. So option A, baker's yeast is the correct answer. Baker's yeast la apan saccharomyces cerevisiae asehi mhanto. Hai option tumhala kadachit deu shakta. The baker's yeast means saccharomyces cerevisiae is the correct answer. These microbes are used in bakery. Dash is an artificial sweetener produced by microbial processes. So kutla artificial sweetener microbial process madhun tayar hoto? Nisin, lysin, xanthan, xylitol. So correct answer is option D, xylitol. Xylitol is an artificial sweetener with low calories. Yachyamadhe calorie jast nasate. At the earliest stage of development, organism is in the form of a mass of cells which are almost alike. Those cells are called as dash. Stem cells, nerve cells, RBCs, none of these. So, jeva development hot aste tya vela apan ek massacha gola asto jyacha madhe sagya cells ek sarkhe astat ajun differentiation zalel nasto, to tya cells la apan kay mhanto? So answer is option A, these are called as stem cells. Which of the following thing is necessary for organ transplantation? Organ transplant karayche tumhala tar kutli goshta garjeche? Blood group, diseases, age, all of this. Tar jo person tumhala donate kartoy kiwa transplant kartoy tacha blood group tumhala maiti asna garjeche aahe. Diseases tela kutle ahet ka? Age tachi kay aahe ka? All of this. So answer is option D, all of this. Ha sagya cha goshti equally important astat jeva ki tumhi organ transplantation kartay. For organ donation, availability of dash is very necessary. So organ donation sathi kunachi availability garjeche aste? Doctor, hospital, donor, ambulance. So option C, donor is necessary. The disease related with production of insulin is dash. So he ta tumcha tondavartich uttar asel. Cancer, arthritis, heart diseases, diabetes. Correct answer is option D, diabetes is related with the production of insulin. Consumption of transgenic potatoes produces immunity against dash, plague, cholera, leprosy, tuberculosis. The consumption of transgenic potatoes produce immunity against vibrio cholerae and E. coli. So answer B, cholera. Vibrio cholerae cause cholera. Therefore B, cholera is the correct answer. Dash played a very important role in green revolution in America. America madla manle var India madla nahiye. Dr. Norman Borlaug, Dr. M.S. Swaminathan, Dr. Varghese Kurin, Dr. Har Govind Khurana. The option A, Dr. Norman Borlaug is the correct answer. Artificial insemination and embryo transfer are techniques of dash. Animal husbandry, wild animals, pet birds, human, etc. So artificial insemination and embryo transfer are used in
एनिमल हस्बंड्री. ऑप्शन ए इज द करेक्ट आंसर. डैश इन इज नेक्स्ट रिवोल्यूशनरी इवेंट आफ्टर बायोटेक्नॉलॉजी. बायोटेक्नॉलॉजी नंतरचा उत्क्रांती घडून आणणारा इव्हेंट कुठला होता? ह्युमन जीनोम प्रोजेक्ट HGP, डिस्कवरी ऑफ DNA, स्टेम सेल रिसर्च, ऑल ऑफ दिस. सो करेक्ट आन्सर इज ऑप्शन सी, स्टेम सेल रिसर्च इज नेक्स्ट रिव्होल्युशनरी इव्हेंट आफ्टर बायोटेक्नॉलॉजी. ड्यू टू बायोटेक्नॉलॉजी द टॉक्सिन विच इज फॅटल फॉर डॅश वॉज प्रोड्यूस्ड इन लिव्स अँड बॉल्स ऑफ कॉटन. बायोटेक्नॉलॉजीमध्ये कुठला टॉक्सिन जो की कुणाला टॉक्सिन जो की कुणाला घातक आहे असा आपण कॉटनच्या बॉल्स मध्ये बोळा मध्ये आणि लिव्ह मध्ये प्रोड्यूस करू शकतो. बॉलवर्म, क्लास ग्रास हॉपर, स्पॅरो, फ्रॉग. सो दिस टॉक्सिन इज टॉक्सिक फॉर बॉलवर्म जी कॉटनच्या बॉल्स वरती लिव्ह वरती अळी लागते तिच्यासाठी ती घातक असते. देअरफॉर ऑप्शन ए बॉलवर्म इज द करेक्ट आन्सर. आफ्टर 14th डे ऑफ कॉन्सेप्शन सेल्स डॅश स्टार्ट्स. 14व्या दिवसापासून काय चालू होतं सेलचं? ग्रोथ, डिफरन्शिएशन, डेव्हलपमेंट, डिव्हिजन. करेक्ट आन्सर इज ऑप्शन बी, सेल डिफरन्शिएशन स्टार्ट्स फ्रॉम ऑफ 14th डे ऑफ कॉन्सेप्शन. 14व्या दिवसापासून पुढे सेल डिफरन्शिएशन चालू होतं म्हणजे कामाची विभागणी होते. तू कुठला ऑर्गन बन, तू ही टिश्यू बन, हे सगळं डिफरन्शिएशन आपल्याला चालू व्हायला दिसतं. गव्हर्नमेंट ऑफ इंडिया हॅज बीन एनकरेजिंग द पीपल फॉर डॅश by launching the program NKM16. Options are PC culture, poultry, pig farming, apiculture. So correct answer is option A, PC culture. Dash are present in the umbilical cord by which the fetus is joined to the uterus of the mother. So umbilical cord madhe asa ka present hai jacha madatina uterus madhe fetus ha mother la jodlela asto. Stem cells, muscle cells, nerve cells, bone cells. The umbilical cord contains stem cells. Option A, stem cell is the correct answer. For preservation of stem cell, they are kept in dash. The stem cell preserve करण्यासाठी आपण त्यांना कशामध्ये ठेवतो? Liquid oxygen, hydrogen, liquid chlorine, liquid nitrogen. So correct answer is option D, liquid nitrogen. Liquid nitrogen -196°C ला हा nitrogen liquid form मध्ये असतो आणि म्हणून हा चिल्ड नायट्रोजन अगदी थंड असतो आणि ह्याला ह्या प्रिझर्वेशनला आपण क्रायो प्रिझर्वेशन असेही म्हणतो. कधी कधी तुम्हाला तो वर्ड दिला तरी लक्षात ठेवा. फेनिल किटोन युरिया ऑकर्स ड्यू टू ऍबनॉर्मलिटी इन डॅश सेल्स. फेनिल किटोन युरिया कुठल्या सेल्समध्ये ऍबनॉर्मलिटी झाल्यामुळे होतो? लिव्हर, इंटेस्टाईन, पॅन्क्रियास, हार्ट. द करेक्ट आन्सर इज ऑप्शन ए, लिव्हर सेल्स ऑर हिपॅटोसाइट्स ऑर हिपॅटिक सेल्स. लिव्हरला लिव्हर सेल्सला आपण हिपॅटिक सेल्स म्हणतो किंवा हिपॅटोसाइट्स म्हणतो. तर ऑप्शन ए इज द करेक्ट. डॅश मायक्रोब्स आर यूज इन बायोफर्टिलायझर्स. बायोफर्टिलायझर म्हणून आपण कुठले मायक्रोब्स यूज करतो? थायोबॅसिलस, नॉनस्टॉक, सॅकेरोमायसिस, इश्चेरिशिया. सो आन्सर, करेक्ट आन्सर इज ऑप्शन बी, नॉनस्टॉक. नॉनस्टॉक, अनाबिना, रायझोबियम, एझोटोबॅक्टर, दिस ऑल आर यूज इन बायोफर्टिलायझर्स. ह्या सगळ्यांना आपण बायोफर्टिलायझर्स मध्ये यूज करतो. Option B is the correct answer. Alcohol consumption mainly affects dash system, nervous, excretory, respiratory, muscular. So correct answer is option A, nervous system. Laughter club is a remedy to reduce dash, addiction, mental stress, laziness, diseases. Correct answer is option B, mental stress. Laughter club mein mental stress kami hoto. Laughter club tumhi join kelyanantar kiwa tumhi gharat hasat asal tari stress kami hoto aplyala mahiti aahe. To increase concentration during studies, dash is very helpful to students. So study madhe tumhi concentrate karu shakat nasal tar tumhi kay kela pahije? Hobbies, sports, meditation, food. So all know that option C, meditation, dhyan lavne. So meditation is very helpful to the students. Option C is the correct answer. Adolescents are most influenced by dash. तर तरुण वयामध्ये सगळ्यात जास्त परिणाम किंवा प्रभाव तुमच्यावरती कुणाचा पडतो? टीचर्स, पॅरेंट्स, रिलेटिव्ह ऑर पियर ग्रुप, तुमचे फ्रेंड्स, समवयस्क. आन्सर डी, ऑप्शन डी, पियर ग्रुप इज द करेक्ट आन्सर. तुमच्या सोबतचे कोण मित्रमैत्रिणी असतील त्यांचा तुमच्यावरती खूप परिणाम पडतो ह्या तरुण वयामध्ये. इन द एज ऑफ टेक्नॉलॉजी आवर डॅश इज चेंज्ड.
लाइफस्टाइल हैबिट्स कंडीशन चॉइस. सो ऑप्शन ए लाइफस्टाइल. हॉबीज लाइक डैश डोमेस्टिक एनिमल्स हेल्प्स टू क्रिएट पॉजिटिव माइंडसेट. फीडिंग ट्रांसपोर्टिंग रेयरिंग वॉचिंग. तर डोमेस्टिक एनिमल्स रेयर करणे त्यांचं संगोपन करणे हे अशा हॉबीज आपल्याला पॉझिटिव्ह माइंडसेट देतात. त्यांच्याबद्दल आपल्याला थोडीशी सिंपथी दया वगैरे वाटते आणि म्हणून आपण पॉझिटिव्ह बनायला लागतो. डॅश सबस्टन्सेस कॉज कॅन्सर ऑफ लंग्स माउथ एक्सेट्रा. हॉट स्वीट स्पायसी टोबॅको कंटेनिंग. सो ऑप्शन डी टोबॅको कंटेनिंग ज्याच्यामध्ये तंबाखू असते असे तंबाखूजन्य पदार्थ आपल्याला कॅन्सर करतात माहिती आपल्याला. ऑप्शन डी इज द करेक्ट आन्सर. ऍडिक्टिव्ह पर्सन कॅनॉट थिंक डॅश properly, rationally, universally, spiritually. The correct answer is option B. Addictive person cannot think rationally. Which of the following disorders are caused due to excessive use of mobile phone? Just mobile phone use kela ki kay hota? Headache, joint pain, vision problem, all of these. So correct answer is all of these. Sagles problems tumhala hotil. Tumche doko dukay lagel, joint pain hotil, vision problem hoil, chirchir hoil tumche. So option D is the correct answer. All of these. लिकर इज प्रोड्युस्ड फ्रॉम डॅश. मद्य ज्याला म्हणतो तर ते मद्य आपण कशापासून तयार करतो? अल्कोहोल, ग्लुकोज, ऍसिड, सॉल्ट्स ऑर मिनरल्स. तर क्षार असा शब्द यूज केलेला आहे मराठीमध्ये म्हणून त्याच्यासाठी कुठला परफेक्ट वर्ड बसतो असं लक्षात नाही आल्यामुळे मी सॉल्ट्स किंवा मिनरल्स असा शब्द यूज केलाय. बघूयात ऑप्शन काय येतं. तर करेक्ट आन्सर इज ऑप्शन ए अल्कोहोल. लिकर इज प्रोड्युस्ड फ्रॉम अल्कोहोल. सलाम मुंबई फाउंडेशन इज फाउंड फंक्शनल अगेन्स्ट डॅश. टोबॅको कन्झम्पशन, लिकर कन्झम्पशन, सायबर क्राईम, डोमेस्टिक व्हायलन्स. सो सलाम मुंबई फाउंडेशन इज फंक्शनल अगेन्स्ट टोबॅको कन्झम्पशन. आणि ही फाउंडेशन स्लम एरियामधली जे काही मुलं असतील त्यांना तंबाखूपासून दूर ठेवते आणि त्यांना शाळेमध्ये पाठवून त्यांचं आयुष्य सुधारण्यासाठी मदत करते. सो in this section we have completed all the MCQs, all the question 1A questions. So if you like our videos, subscribe to our channel, press like and share our videos. I hope this translation will be helpful to all of you for semi and marathi students also. The jastit jast ha video la share kara mhanje jastit jast lokanna hyancha fayda hoil. Jo tumhala avadla asel ta subscribe karayla visru naka. Thank you so much.